महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे सोलापूर दौऱ्यावर आले असून सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष, उद्योजक, व्यावसायिक, पत्रकार, सामाजिक संघटना, प्रतिष्ठित व्यक्ती, आजी माजी खासदार, आमदार, जिल्ह्यातील सर्व अधिकारी, राजकीय नेते, जिल्ह्यातील प्रमुख लोकप्रतिनिधी यांच्याशी शासकीय विश्रामगृह येथे संवाद साधला. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना सोलापूर शहर व जिल्ह्यातील विविध मागण्यांचे निवेदन दिले. केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारने सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना विविध आश्वासने दिली होती. वारेमाफ घोषणा केल्या, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता सरकारने आजपर्यंत केली नाही. त्यातच वाढत्या महागाईमुळे आणि अस्मानी सुलतानी संकटामुळे जुलमी सरकारच्या निष्क्रियतेमुळे मेटाकुटीला आला आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांचे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, याकडे निवेदनाद्वारे लक्ष वेधले. सोलापूर उजनी पाईपलाईनसाठी कमी पडणारी 90 कोटी रक्कम उपलब्ध करून द्यावी. सोलापूर शहरासाठी अमृत 2 प्रकल्प 850 कोटींचा असून या प्रकल्पाला लवकरात लवकर मंजुरी द्यावी. 54 मीटर रस्ता विकसित करण्यासाठी शासनाने भरीव निधी उपलब्ध करून द्यावा. सोलापूरची विमानसेवा ताबडतोब सुरू करावी. तसेच बोरावणी विमानतळ विकसित करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. हद्दवाढ भागासाठी व MIDC साठी विशेष निधी देऊन तेथील रस्ते, ड्रेनेज, पिण्याचे पाणी, दिवाबत्ती आदी मूलभूत सोयी सुविधा विकसित कराव्यात. उद्योग वाढीसाठी प्रयत्न करून टेक्सटाईल पार्क, गार्मेंट पार्क, IT उद्योग सुरू करण्यासाठी प्रयत्न करावा. यंत्रमाग उद्योग नूतनीकरणासाठी सवलत द्यावी. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन करण्यात यावे. लोकसभेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना तात्पुरते तडीपार करण्यात आले होते. विधानसभा निवडणुकीत तसे करू नये. निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी योग्य रीतीने करून निवडणुका निष्पक्षतेने घेण्यात याव्या. शेतीमालाला हमी भाव देण्यात यावा. सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्ज माफी करण्यात यावी. शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीत केलेली 10 पट वाढ कमी करण्यात यावी. शेतीसाठी 24 तास वीज पुरवठा द्यावा. शेती अवजारे, खत, औषधे यावरील GST रद्द करावे. PM किसानची रक्कम सरसकट सर्व शेतकऱ्यांना मिळावी. शेतीसाठी कॅनल मधून पाण्याचे योग्य नियोजन करण्यात यावे. ज्या त्या भागात जे पीक घेतलं जातं त्याचा समावेश पीक विमा करण्यात यावा. गावात स्वतंत्र महावितरण वायरमन उपलब्ध करून देण्यात यावा. गावाला शेतकऱ्यांना मागणीनुसार MSCB DP देण्यात यावा. जलजीवन योजनेची अपूर्ण कामे त्वरित पूर्ण करण्यात यावी. दुधाला 40 रुपये दर मिळावा. दूध अनुदान शेतकऱ्यांच्या थेट खात्यात करण्यात यावे. सर्व प्रकारच्या रेशन कार्ड धारकांना धान्य मिळावे. शेतकऱ्यांच्या वर्ग 2 जमिनी वर्ग 1 करण्यात याव्यात. DCC बँकेने शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे कर्ज पुरवठा करावा. मंगळवेढा तालुका 24 गावांचा उपसा सिंचन योजना त्वरित कार्यान्वित करावा. मराठा धनगर मुस्लिम कोळी समाजास आरक्षण द्यावे अशा मागण्यांचे निवेदन देऊन सोलापूर जिल्ह्यात सर्वसामान्य नागरिकांचे, शेतकऱ्यांचे वरील विविध प्रलंबित प्रश्नांचे निवारण होण्याकरता आपल्या स्तरावर केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्याकडे पाठपुरावा करण्यात यावा अशी विनंती सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी केली. या बातमीचे प्रायोजक आहेत रिदान ज्वेलर्स. आमच्याकडे 24 कॅरेट, 22 कॅरेट, 20 कॅरेट आणि 18 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्कचे दागिने मिळतील. HUID नंबर प्रमाणित दागिन्यांसाठी GST बिल घेणे अनिवार्य. 100% रिसेल गॅरंटी. इतकेच नव्हे तर प्रत्येक 10 ग्रॅम सोने खरेदीवर 10 ग्रॅम चांदीचे नाणे 20 जुलै 2024 पर्यंत अगदी मोफत. ग्राहकांसाठी विशेष रिदान गोल्ड योजना. ग्राहकांनी सलग 11 हप्ते भरल्यावर 12वा हप्ता आम्ही भरणार. त्याची रक्कम 1000 पुढे कितीही. मजुरीवर 50% सूट देखील मिळेल. पत्ता रिदान ज्वेलर्स, 133 न्यू तिरेगाव, चांदणी चौक, फॉरेस्ट, सोलापूर. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा.